नमस्कार. आपल्याला निसर्गाच्या चमत्कारांचे कोडे खरंच कधी उलगडत नाही. सगळी झाडे हिरवीच, पण त्यातून उमलणारी फुले वेगवेगळ्या रंगांची, त्यांचा सुगंध देखील वेगवेगळा. हे कसं असेल असा शांतपणे विचार करता करताच मला समजले आपल्याला काही सुचत आहे ते लिहावे आणि अचानक श्रावण मास ही कविता उपजत आली. तीच कविता मी आपणासमोर सादर करत आहे. कवितेचे शीर्षक आहे श्रावण मास. येताचे श्रावण मास जणू सृष्टी हिरवा शालू पांघरे. येताची श्रावण मास जणू सृष्टी हिरवा शालू पांघरे. अंगणी माझ्या प्राजक्ताचे सडा पडे. सोन चाफा जाई जुई चमेलीचा सुगंध आसमंती दरवळे. सोन चाफा जाई जुई चमेलीचा सुगंध आसमंती दरवळे. मोहरून सृष्टी सारी नवे बीज अंकुरे. मोहरून सृष्टी सारी नवे बीज अंकुरे. येताची श्रावण मास कोसळणारे धबधबे जणू चैतन्याची साक्ष देती. येताची श्रावण मास कोसळणारे धबधबे जणू चैतन्याची साक्ष देती. निसर्गाच्या उत्साहात देवदेवताही भूवरी अवतरती. निसर्गाच्या उत्साहात देवदेवताही भूवरी अवतरती. येताची श्रावण मास ऊन सावल्यांचा खेळ. येताची श्रावण मास ऊन सावल्यांचा खेळ. खेळात रंग भरती ललनांच्या. येताची श्रावण मास हिंदोळ्यावर बसूनी नववधूंना माहेराची वाट दिसू लागे. येताची श्रावण मास हिंदोळ्यावर बसून नववधूंना माहेराची वाट दिसू लागे. माहेरासी जाऊन सण साजरे करूया. माहेरासी जाऊन सण साजरे करूया. पैंजणाचा मंजुळ नाद करीत हाती हिरवा चुडा भरूया. पैंजणाचा मंजुळ नाद करीत हाती हिरवा चुडा भरूया. जाऊनी माहेरासी मातेस मिठी मारूया. जाऊनी माहेरासी मातेस मिठी मारूया. गोड गुपित गोष्टी सांगूया. तसेच लाडक्या भाऊराया नको दूर करू ऋणातून मजशी. तसेच लाडक्या भाऊराया नको दूर करू ऋणातून मजशी. राहू देत प्रेमाचे ऋण अखंड धाग्याप्रमाणे. राहू देत प्रेमाचे ऋण अखंड धाग्याप्रमाणे. हे बंध रेशमाचे, हे बंध रेशमाचे. येताची श्रावण मास अशीच कर अखंड बरसात. अशीच कर अखंड बरसात. धन्यवाद. नमस्कार. मी मोत्यांच्या रांगोळ्या करते आणि त्या करत असताच मोती गुंफत असतानाच मला एक कविता सुचली. त्या कवितेचं शीर्षक ठेवलं आहे मी नात्यांची ओंजळ. नात्यांची ओंजळ. सागरी किनाऱ्यावर फिरता फिरता ओंजळ भरली शिंपल्यांनी. सागरी किनाऱ्यावर फिरता फिरता ओंजळ भरली शिंपल्यांनी. आठवणींचे मोती भराभरा आले बाहेर. आठवणींचे मोती भराभरा आले बाहेर. तोच आई म्हणाली हे मोती गुंफून घे नात्यांमध्ये. तोच आई म्हणाली हे मोती गुंफून घे नात्यांमध्ये पटकन. सर्वांवर प्रेम कर कधी कुणाला दुखवू नकोस. सर्वांवर प्रेम कर कधी कुणाला दुखवू नकोस. एकदा का प्रेमाची बाग फुलली अंगणात. एकदा का प्रेमाची बाग फुलली अंगणात. तर सुगंध बहरेल आयुष्यात. तर सुगंध बहरेल आयुष्यात. निरागस प्रेमाची ओंजळ कधी होऊ देऊ नको रीती. निरागस प्रेमाची ओंजळ कधी होऊ देऊ नको रीती. अगं हीच तर आपली संस्कृती. अगं हीच तर आपली संस्कृती. धन्यवाद. नमस्कार. 1-1.5 वर्षापूर्वी माझ्या आईचे आकस्मिक निधन झाले.
आई तशी खूप छान होती, तब्येतीने चांगली होती, पण अचानक ती पडली आणि जी अंथरुणाला पडली ती उठलीच नाही. आणि त्या मातृशोकातून मला काही दिवस झोप लागेना. सतत आपलं ती डोळ्यासमोर यायला लागली आणि असंच अचानक एक दिवस मला स्वप्न सुरू झालं आणि ते स्वप्नातूनच ही आलेली कविता आहे. त्या कवितेचं शीर्षक आहे आई. आली स्वप्नी झुळूक मंद, आली स्वप्नी झुळूक मंद, दारच्या अंगणातल्या तुळशीने केला मला स्पर्श. दारच्या अंगणातल्या तुळशीने केला मला स्पर्श. जेव्हा कुशीत मजला तिने कुरवाळले, जेव्हा कुशीत मजला तिने कुरवाळले, आठवणींचे काहूर मनी दाटले, आठवणींचे काहूर मनी दाटले. हे मातृदेवते आज तुझ्या कवेतून नको मजला दूर लोटू. हे मातृदेवते आज तुझ्या कवेतून नको मजला दूर लोटू. होऊ दे मला मुक्त साचलेले मनीचे दुःख मोकळे करीन आता. साचलेले मनीचे दुःख मोकळे करीन आता. आठवतो तो क्षण अजूनही, आठवतो तो क्षण अजूनही, माझ्या कवेतच तू प्राण सोडला. शेवटची ती मिठी अजूनही साद घालते मजला. शेवटची ती मिठी अजूनही साद घालते मजला. आई म्हणून मी अखेरची हाक दिली तुझला. आई म्हणून अखेरची हाक दिली तुझला. स्वप्नातून जाग आली जेव्हा, तेव्हा सारे कळले, प्रेमाची ती कूस पोरकी झाली आता. प्रेमाची ती कूस पोरकी झाली आता. साचलेल्या आठवणींचा दाह कसा शमवू मी, साचलेल्या आठवणींचा दाह कसा शमवू मी, निरोप तरी तुझला कसा देऊ आई. निरोप तरी तुझला कसा देऊ आई. एकदाच परतून येऊन घेशील का कवेत मजला. मायेचा तो स्पर्श अनुभवण्यास एकदा तरी परत ये नाही. एकदा तरी परत ये नाही. धन्यवाद.